खास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे चुलीवरचं मटण। चमचमीत झणझणीत असं चुलीवरचं मटण तयार करणार आहे। सगळ्यांना आवडणारे असे चुलीवरचे मटण तयार करणार आहे। तांबडा रस्सा आणि सुक्क मटण हे दोन्हीही मी दाखवणार आहे। कसे तयार करतात ते मी आज दाखवणार आहे। तेल घालूया पातेल्यात। पातेल ठेवलं आहे चुलीवर। या सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेले आहे। कांदा घालत आहे। तांबडा रस्सा कसा तयार करायचा हे मी दाखवत आहे। सर्वप्रथम कांदा घातलेला आहे। हळद थोडीशी घालायची। कांदा पेस्ट घालणार आहे। हे सर्व साहित्य हलवून घेऊ जेणेकरून करपणार नाही याकरता हे सर्व साहित्य हलवून घ्यायचे। एक दोन मिनिटं परतून घ्यायचे साहित्य। गरम मसाला ही घालत आहे आणि लाल चटणी ही घालत आहे। कांदा लसूण चटणी आहे, मसाली चटणी आहे, तीही घातलेली आहे। टोमॅटो ही प्युरी ही घालत आहे। तांबड्या रस्स्यासाठी टोमॅटो प्युरी ही घालायची म्हणजे रस्सा छान होतो। सोप्या आणि साध्या पद्धतीत मी करत आहे आणि छान चविष्ट होईल। खोबरं आलं लसूण वाटाणं घालत आहे आणि मिरची ही घातलेली आहे। एक दोन मिनिटं मसाला परतून घ्यायचा आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचा आणि करपून ही द्यायचं। हे उकडलेलं मटण आहे ते मी आता घालत आहे। हलवून घेऊया मटण। व्यवस्थित हलवून घ्यायचं। चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। उकडतानाही आधी घातल्यामुळे मी थोडंसं मीठ घालत आहे। परत एकदा सर्व जिन्नस हलवून घेत आहे। तुम्हाला जितकं तांबड्या रस्स्यासाठी पाणी पाहिजे तेवढं पाणी घालून घ्या। जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असा मध्यम असा तांबडा रस्सा तयार करायचा। मटण अर्धा तास शिजायला लागेल, झाकून ठेवा। मटण अर्धा तास शिजायला लागेल, झाकून ठेवत आहे। व्यवस्थित चांगलं शिजवून घ्यायचं, कच्चं नाही राहायला पाहिजे त्याकरता व्यवस्थित शिजवून घ्यायचं। मटण शिजलेलं आहे आणि अर्धा तास ही झालेला आहे आणि चेकही केले आहे की मटण शिजलेलं आहे। आता आपण सुक्क काढून घेऊया। रश्श्यातलं सुक्क मटण काढून घ्यायचं। कांदा घालत आहे। त्याच पाटीत तेल घालत आहे। कांद्याची पेस्ट घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं जेणेकरून करपू नये याकरता सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं। गरम मसाला ही घातलेला आहे। सर्व जिन्नस परत एकदा एकजीव करून घ्यायचं। कांदा लसूण चटणी ही घालत आहे आणि चव टेस्ट खूप छान येते याकरता कांदा लसूण चटणी घालायची। आणि तुम्हाला तिखट हवं असेल तर आणखीन थोडीशी चटणी घालायची। मला मध्यम मिडियम हवं आहे त्याकरता मी कमी चटणी घालतो। तुम्हाला स्पायसी झणझणीत हवं असेल तर जास्त चटणी घालायची आणि परत एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। वाटण ही घालत आहे। खोबरं लसूण आलंचं वाटण आहे आणि टमॅटोची पेस्ट ही घातलेली आहे। परत एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं जेणेकरून सर्व जिन्नस करपू नये याकरता सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं। एक दोन मिनटं सर्व वाटण शिजवून घेऊया। सुक्क मटण ही घालत आहे। परत एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं। एक दोन मिनटं शिजवून घेऊया आणि झाकण ठेवूया।
व्यवस्थित शिजलं जाईल याकरता 1-2 मिनटं झाकून ठेवूया. मटणाचा रस्साही तयार झाला आहे. तांबडा रस्सा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने रस्सा तयार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता सुक्कंही मटण तयार झालेला आहे. तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण दोन्हीही तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तयार करायचं. खूप छान टेस्टी झणझणीत असं सुक्कं मटण तयार होतं. माझी रेसिपी कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि बाजूच्या बेल आयकॉनला ही प्रेस करा. माझी रेसिपी आवडली असेल कमेंट करून सांगा.